कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। विद्यमान आमदार महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून राजन तेली लढणार आहेत। याच पार्श्वभूमीवर राजन तेलींनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची मुंबईत भेट घेतली। यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते प्रवीण भोसले देखील उपस्थित होते। राजन तेलींना उतरवून महाविकास आघाडीने मोठी खेळी केली आहे, त्यामुळे सावंतवाडी मतदारसंघात आता डावपेच आखले जात आहेत। त्याच पार्श्वभूमीवर ठाकरे पवार यांची राजन तेलींनी घेतलेली भेट महत्त्वपूर्ण मानली जाते। पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सदिच्छा भेट त्यांनी घेतली। तसेच शरदचंद्र पवार यांची मुंबईच्या सिल्वर ओक येथील निवासस्थानी भेट घेऊन आशीर्वाद घेतले। शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवाराला निवडून आणण्यासाठी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिल्याची माहिती राजन तेलींनी दिली आहे। यावेळी तेलींसोबत माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले देखील उपस्थित होते। या भेटीचे फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकण